सोन्याचे गत 5 वर्षातील सर्वात निच्छन्य दर घसरले आहेत. चीनने विक्रीस काढलेले सोने, ग्रीसची बिघडलेली आर्थिक घडी, त्यातच अमेरिकेतील आर्थिक मंदीच्या फटक्यामुळे हे दर घसरले असल्याचा निष्कर्ष काढला जात आहे. असे असले तरी सोन्याचे दागिने बनवणारे हौशी आणि सोन्यात गुंतवणूक करणारा ग्राहक हे दोन्ही खुशीत आहेत. अनादिकालापासून सोने हे सर्वात बेस्ट गुंतवणूक मानली जात आहे. तर सोन्याचे दागिने घालण्याची हौस मोठ्या प्रमाणात स्त्री आणि पुरुषांना असल्याने सोने हे बहुतेकांचा जणू वीक पॉइंट ठरला आहे. असे असले तरी सोने खरेदी करायचे म्हटले की 4 वेळा विचार करावा लागतो. मात्र सध्या सोन्याचे दर घसरल्याने सोने बाजारात अनेक वर्षांनंतर गर्दी दिसून येत आहे. सध्या सोन्याचा दर हा 5 वर्षांनी 25,000 खाली आला असून ग्राहक राजा खुश आहे. मी ते सोनं घेण्यासाठी आलो आहोत. हो, हा हार पसंत केलेला आहे, घेणार आहे. आता सोना सस्ता हुआ इसलिए आज सभी लोग शॉपिंग करने आए, गोल्ड लेने आए. अच्छा है, सस्ता हो गया है, उतना सोना बिक भी जाएगा और सब लोग को सस्ते दाम में अच्छा सोना मिल भी जाएगा. मैं अपने मॉम के लिए एक नेकलेस लेने आए हैं, तो हमने एक नेकलेस चूज किया है, तो अभी हम वो ले लेंगे. सोना एकदम स्वस्त झालेला आहे, त्यामुळे आम्ही खरेदी नया मुंबईतली वाशीतली जगन्नाथ यांच्याकडूनच केली जाते. आणि सोन्याचा रेट एकदम कमी झाल्यामुळे आम्ही कान्यातली फुलं आणि बांगड्या ह्या खरेदी केलेल्या आहेत. आणि ह्याच्यापेक्षा जर सोनं स्वस्त झालं तर परत आणखी इथं ह्या ठिकाणी गर्दी होईल. आणि सोनं स्वस्त व्हावं अशी सगळ्या लोकांची अपेक्षा आहे. चीनमध्ये झालेल्या परिस्थितीचा फायदा मुंबईतले सगळे, नव्या मुंबईतले आणि भारतातले सगळे लोक घेत आहेत. जेवढं सोनं स्वस्त होईल तेवढा गरिबांसाठी, सामान्य लोकांसाठी सोनं खरेदीला चान्स मिळेल. आणि ज्यांना ज्यांना दोन दोन मुली आहेत ते अगोदर सोनं घेऊन ठेवतील आणि त्याच्यामुळे त्यांना जो त्रास फ्युचरमध्ये होणार आहे तो आता कमी होईल. त्यामुळे सामान्य लोक आता विचार करायला लागला की आता जर सोनं ह्याच्याविषयी कमी झालं तर बाबा आपल्या लहान मुलांना मुलांचं लग्नासाठी आताच सोनं जर खरेदी करावं, ह्या उद्देशानं सोनं खरेदी व्यवहार चालू आहे. फुलंच केलेत खरेदी, बाकी 2 महिन्यापूर्वी केलेलं होतं 2-3 लाखाचं खरेदी. स्वस्त झाल्यामुळे एवढंच घेतलं, 4-5 तोळे घेतले. आणि सगळ्या विश्वासू जगन्नाथ पेंडणेकरांचं हे ज्वेलर्स आहे ते सगळ्यात विश्वासू आणि चांगलं आहे. इथंच आम्ही नेहमी खरेदी करतो सगळं, सोने चांदी. नवी मुंबईमधलं हे एकमेक विश्वासू ज्वेलर्स आहे इथलं. एकंदरीत सोन्याच्या घसरलेल्या दराबाबत सोने व्यापारी शरदकांत नेरकर यांनी माहिती दिली. हा 5 वर्षानंतरचा निश्चांक आहे. जवळजवळ 5-10% भाव कमी आलेले, जवळजवळ 10% आसपास. असा रेट कधीच इतका कमी झालेला नाही आहे. आज 24 कॅरेट सोन्याचा भाव आहे 26,155 रुपये आणि 22 कॅरेटचा आहे 24,600 रुपये. हा हायेस्ट निश्चांक आहे एवढ्या 5 वर्षातील. ग्राहकांचा पैसा चांगला मिळतो आहे आणि ग्राहकाला अजूनही अपेक्षा आहे की अजून भाव कमी होतील, त्यामुळे गिराईक द्विधामान स्थितीत आहे सध्या. सोन्याचे दर का घसरले आणि कधीपर्यंत हे दर राहतील याविषयी त्यांनी माहिती दिली. रेट पहिलं कारण म्हणजे परवा चीनने सोनं विक्रीला काढलं, परत ग्रीसचा काही परिणाम आहे आणि USA काय ते डॉलरचा भाव वगैरे एक, त्याच्यामुळे हा फरक पडतो. आणि ते रेट ऑफ इंटरेस्ट वाढवला तर भाव कमी होतील आणि रेट ऑफ इंटरेस्ट हाय जीटीस ठेवला तर भाव परत वाढण्याची शक्यता आहे. रेट हे ग्रीसच्या आर्थिक याच्यामुळे, परत चीनने परवा जे सोनं काढलं विक्रीला त्याच्यामुळे हे रेट कमी झालेले आहेत. आणि अमेरिकेची अर्थव्यवस्था ही व्याजाचे दर वगैरे वाढणार कमी होणार याच्याकरता वाट बघत आहेत, त्यामुळे रेट कमी झालेले आहेत. थोडे दिवस अजून रेट कमी होण्याची शक्यता आहे, पण त्याच्यानंतर 2016 तुम्हाला भाव वाढलेले दिसतील. सोने व चांदीचे नवे दर पाहूयात. सोने दर 22 कॅरेट 24,661 तोळा, 24 कॅरेट 26,155 एक तोळा, चांदी 36,000 प्रति किलो,